of you people this morning. आणि ह्या सकाळी तुमच्यापैकी काही असे आहेत. And I know you realize that this tape is being made will play in every nation under the heavens around the world. आणि मला माहित आहे, तुम्ही जाणता की ही ध्वनिफीत बनवली जात आहे आणि आकाशाच्या खालील असलेल्या प्रत्येक राष्ट्रात सर्वत्र सर्व जगभर ऐकवली जाईल. And some of you people who's here present, and some of you out where the tapes will be played in the other nations by an interpreter. आणि तुमच्यापैकी काही लोक जे येथे आहेत, तुमच्यापैकी काही जे बाहेर, जे ते या टेप दुसऱ्या राष्ट्रात भाषांतर करणाऱ्याद्वारे ऐकवल्या जातील. Giving it to the tribes of Africa, back in the Hottentots and all around. आफ्रिकेतल्या वंशांना दिल्या जातील, पुन्हा हॉटेंटॉट येथे आणि सर्वत्र दिल्या जातील. And you religious leaders who just got an education of the Bible. आणि तुम्हाला जे धर्माचे प्रतिनिधी आहात, ज्यांच्याजवळ केवळ बायबलचे शिक्षण आहे, You've got it from a historical standpoint and may be able to explain all these things. तुम्हाला ते केवळ इतिहासाच्या दृष्टिकोनातून मिळालेले आहे आणि कदाचित या सर्व गोष्टींचे तुम्ही स्पष्टीकरण करण्यास समर्थ आहात. But if you haven't got an absolute, haven't got an experience, परंतु तुमच्याजवळ एक पूर्ण सिद्ध नाही, एक अनुभव मिळालेला नाही, and if that experience that you claim you have makes you deny that every word of this isn't just as true to the church today as it ever was. आणि जर तो अनुभव जो तुम्ही दावा करता तुमच्याकडे आहे, जो तुम्हाला ह्या शब्दाला नकार देण्यास भाग पाडतो की आज हे प्रत्येक वचन मंडळीसाठी तेवढे काही सत्य नाही जेवढे ते कधी काळी होते, and you're trusting upon your Bachelor of Art degree or whatever you might have. आणि तुम्ही तुमच्या कलेच्या पदवीवर भरोसा ठेवून आहात किंवा जे काही तुमच्या जवळ असेल ते. If you're trusting upon the thoughts of your organization that would say the days of miracles is past and we have no divine healing. तर तुम्ही तुमच्या संघटनेच्या विचारावर भरोसा ठेवित आहात, ते असे म्हणतील चमत्काराचे दिवस संपलेले आहेत आणि आमच्या जवळ दैवी आरोग्य नाही. And the baptism of the Holy Spirit like they received on the day of Pentecost is not for the people today. आणि पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा जसा त्यांना पेंटिकॉस्टच्या दिवशी मिळाला तसा आजच्या लोकांकरिता नाही. If that's all you've got, my precious brother, sister, you need a Damascus Road experience. तर हेच सर्व काही तुमच्याकडे असेल, माझ्या मौल्यवान भावा बहिणी, तुम्हाला दिमस्काच्या रस्त्यावरील अनुभवाची जरुरी आहे. You need to meet this living God. Amen. For you not only just a mythical thought in your mind. तुम्हाला ह्या जिवंत परमेश्वराच्या भेटीची जरुरी आहे, जेथे तुम्ही केवळ फक्त तुमच्या मनातील एक दंतकथेचा विचार नव्हे, Not some shiver or some kind of a sensation, but a thought and experience of a real genuine. काही थरथर कापणे नव्हे किंवा काही प्रकारची एक संवेदना नव्हे, परंतु एक शिकवण आणि एक खराखुरा अस्सल अनुभव. The same Jesus that walked in Galilee is living today and alive forevermore. And He's the same yesterday, today, and forever. Hallelujah. An absolute. तो जो येशू गालिलामध्ये फिरला तो जिवंत आहे आणि सर्व काळ जिवंत आहे आणि तो काल आज आणि युगानुयुग सारखाच आहे, एक पूर्ण सिद्ध. That you don't have to take what anyone says. You know for yourself. Not some sensation. की तुम्ही दुसरे कोणीही काही म्हणाला ते स्वीकारण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमच्याकरिता जाणता, कोणतीही संवेदना नाही. If the sensation that you've had, and somebody, it might have been a real Bible sensation. आता जर ती संवेदना जी तुम्ही अनुभवली आणि जर कोणी ती कदाचित एक अस्सल
बायबलमध्ये असल्याप्रमाणे असू शकेल. And somebody tries to explain it away from you, saying those things are in some other day. Be careful. It is true, be careful. आणि कोणीतरी तुमच्यापासून दूर करण्यासाठी स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न केला, असे म्हणत की ह्या गोष्टी दुसऱ्या कोणत्या तरी युगात होत्या. सावधान रहा, ह्या खऱ्या आहेत, सावधान रहा. But there is a way to know. Test it with the Word. That's the blueprint. परंतु ते जाणण्याचा एक मार्ग आहे. वचनाच्या द्वारे त्याची पारख करा. तोच मूळ आराखडा आहे. If the house goes up contrary to the blueprint, the contractor will tear it down and rebuild it. But it's got to go to the blueprint. जर घर मूळ आराखड्याच्या विपरीत बांधले जाते तर ठेकेदार ते कोसळून टाकेल आणि ते पुन्हा बांधेल. परंतु ते मूळ आराखड्यानुसार बांधले गेले पाहिजे. No matter what your experience is, then if something in you tells you that that Bible isn't true. तर तुमचा अनुभव काहीही असू द्या, हे महत्वाचे नाही. जर तुमच्या आतील काहीतरी जे तुम्हाला असे सांगते की बायबल सत्य नाही, The power of God, apostles, prophets, and teachers and pastors, and the gifts of the Spirit just isn't the same as it was when it flowed to them apostles at Pentecost. There's something wrong with your absolute. की परमेश्वराचे सामर्थ्य, प्रेषित, संदेष्टे आणि शिक्षक आणि पाळक आणि आत्म्याची वरदाने ठीक त्याप्रमाणे नाहीत ज्याप्रमाणे ती होती जेव्हा पेंटिकॉस्टच्या दिवशी प्रेषितांच्या द्वारे ती कार्यरत झाली. तर तेथे तुमच्या पूर्ण सिद्धाशी काहीतरी गडबड आहे. It has to tie to a denominational creed instead of God's Bible. तो परमेश्वराच्या वचनाऐवजी संप्रदायाच्या पंथाशी बांधला गेलेला आहे. When he said, "Oh, heaven and earth will pass away, but my word shall never fail." जेव्हा त्याने म्हटले स्वर्ग आणि पृथ्वी दोन्हीही टळतील, परंतु माझा शब्द कधीच टळणार नाही. Watch what your absolute is. पहा तुमचे पूर्ण सिद्ध काय आहे ते. You might be absolutely sure that you're in good fellowship with the pastor. तुम्ही कदाचित संपूर्णपणे निश्चित असाल की तुम्ही पाळताबरोबर चांगल्या सहभागीतेत आहेत. You might be absolutely sure that you're in fellowship with the district presbyter. आणि कदाचित संपूर्णपणे खात्रीने जिल्हा प्रेस्बिटराशी सहभागीतेत असाल. You might be absolutely sure that you're in fellowship with the bishop or some other great man in your church. आणि कदाचित संपूर्णपणे खात्रीने बिशपाबरोबर सहभागीतेत असाल किंवा दुसरा कोणीतरी महान व्यक्ती तुमच्या मंडळीतील. But if you're not, your absolute isn't Jesus Christ. For upon this rock I'll put my absolute. Amen. And the gates of hell shall not prevail against it. परंतु जर तुम्ही नसाल, तुमचा पूर्ण सिद्ध येशू ख्रिस्त नसेल, कारण ह्या खडकावर मी माझे पूर्ण सिद्ध स्थापिन आणि अधोलोकाची द्वारे त्याच्या विरुद्ध प्रबळ होणार नाहीत. Spiritual revelation of who he is and knowing. All right. तो कोण आहे आणि त्याला जाणणे ह्याचे आत्मिक प्रकटीकरण. ठीक आहे. Oh. Now, when you become like Paul, have the same absolute that he had. हो, आता जेव्हा तुम्ही पौलासारखे बनता, त्याच्या जवळ होता, तसा तुमचा पूर्ण सिद्ध बनतो. A Christ-centered life is a different life than what you once had. And it might be a very religious life that you live. एक ख्रिस्त केंद्रित जीवन एकेकाळी तुमच्याकडे होते त्यापेक्षा वेगळे जीवन आहे. आणि ते कदाचित अतिशय धार्मिक जीवन असू शकेल जे तुम्ही आता जगत आहात. Oh, I've heard people say now, they're very religious. That don't have one thing to do with it. हो, मी ऐकले आहे लोकांना असे म्हणताना, आता ते अतिशय धार्मिक आहेत. त्याचा त्याच्याशी काडी मात्रही संबंध नाही. I've just seen many religions, very developed, many times more sincere than the Christian people of today profess. मी केवळ पुष्कळ धर्म पाहिले आहेत, अतिशय धर्मनिष्ठ आजच्या ख्रिस्ती म्हणून घेणाऱ्या लोकांपेक्षा कित्येक पटीने प्रामाणिक ते. When a mother can take her little fat black baby about that long and throw it into the mouth of a crocodile for the love of her God, I wonder how sincere Christianity is. जेव्हा एक माता तिचे छोटेसे गुडगुडीत काळे मूल घेऊ शकते, जवळजवळ एवढे रुंद, आणि ते एका मगरीच्या तोंडात फेकते तिच्या देवाच्या प्रेमाच्या खातीर,
मला आश्चर्य वाटते ख्रिस्तीयता किती प्रामाणिक आहे. Where a man can afflict himself in such a way with putting 1,000 hooks through his flesh like that. जेव्हा एक मनुष्य स्वतःला अशा प्रकारे पीडा देतो की स्वतःच्या शरीरात 1,000 हुक या प्रकारे खुपसतो. Hanging with balls of water, holding him down like this. त्यांना पाण्याने भरलेले फुगे लटकवलेल्या स्थितीत अशा प्रकारे त्याला खाली धरून असतात. And walk through a streak of fire from here to the end of that tabernacle back and forth and hit white hot band like that for the sacrifice of his God. आणि निखाऱ्याच्या पायवाटेवरून चालतो इथून ते आराधनालयाच्या शेवटपर्यंत पुढे आणि मागे, आणि ते अतिशय तप्त असतात व त्यावर पंख्याने हवा घालतात त्याच्या देवाला अर्पण करण्याकरिता. An idol there with ruby eyes in it and so forth. I wonder where Christianity is. तेथे एक मूर्ती जिच्यामध्ये माणकियाचे डोळे असले आणि इत्यादी इत्यादी. मला आश्चर्य वाटते ख्रिस्तीयता कोठे आहे. So don't think sincerity. Sincerity is not it. Sincerity is all right if it's placed on the right thing. म्हणून प्रामाणिकतेबद्दल विचार करू नका. ते म्हणजे प्रामाणिकता नव्हे. प्रामाणिकता ठीक आहे जर ती योग्य गोष्टीवर ठेवलेली असेल.